आमच्या घरातलो जुनो गणपती, म्हणजे ह्या गणपतीची पहिली पूजा होता, नंतर आमच्या घरातलो म्हणजे पूर्वजापासून जो ह्यो बसवलेलो जुनो गणपती ह्याच्याकडेच ओवसो मांडतात. तर आज वर्षावहिनी तुमका दाखयतली ओवशात काय काय घेतात. चल दाखव काय काय घेतलंय. कुळीत घेतले, काकडी, हा सफरचंद, एका काय म्हणतात करंदे, हा करांदे, दोडक हा आणि खोबरं या सगळ्या औषध घालतली. अशी हे बघ अशी फोडी करायची, फोडी करून ठेवायचे औषध. जर तुमच्याकडे दुसरा काय असत तर तुम्ही तुमच्या पद्धतीने करू शकता. आपण ही जी गावली ती 5 फळं ह्याची शेती होता, म्हणजे लागवड होता, तीच फळं ह्या पावसाळ्यात येतात ना ती भरतात. आता ही 5 पानं कसली कसली, हळदीची, हा भोपळ्याची, हा तवशिनीची, दोडक्याची आणि करांद्याची, अशी ही 5 पानं. कुठली तुमका जी गावते ती तुम्ही घ्या. आणि हो आंब्याचं एक टाळ, हा आणि ही बाजूक 2 सुपा ती दाखाय. पहिला आपण सूप बांधून घ्यायचा दोराने, हा आणि नंतर आतमध्ये मग ते म्हणजे पानं भरायची. पानं आपण भरणार ना, हा ती पानं आतमध्ये भरायची. हा आणि आतमध्ये सुपली ठेवायची. सुपलीमध्ये एक बारीक सुपली, हा एक बारीक सुपली. सुपलीमध्ये एक नारळ ठेवायचा. हा नारळात पान बांधायचं. हा दाखव की बघ, तिने केलेलं आहे. हा दाखव, हा दाखव. हा हे नारळ, एक नारळ घ्यायचा, नारळात एक पान बांधायचं आंब्याचं, हा हळद कुंकू लावायचे आणि ते सुपलीमध्ये ठेवायचा. पहिला खाली ठेव ना, असं दाखव कर. हा सुपलीमध्ये ठेवायचं. हा आणि नारळाखाली एक पान ठेवायचं. पानावर थोडे तांदूळ ठेवून वर नारळ ठेवायचं. केळीचं, हा केळीचं पान. मग हे केळीचं पान, हा हे बघ, हा हे केळीचं पान, हे पान. आणि त्यावरच नारळ ठेवायचं. कशा म्हणजे घाण लागू नये, म्हणजे इथे पानं ठेवणार ना, ते का घाण लागू नये ना, म्हणून हा नारळ ठेवायचं. म्हणजे पान ठेवून वर नारळ ठेवायचा. नारळाखाली नारळाखाली थोडे तांदूळ ठेवायचे. ठेव ना, दाखव. आपण पानं भरतलो ना ही, हळदीचं, करंद्याचं, जी पानं तुमका गावतीत ना ती आम्ही गेल्या वर्षी व्हिडिओ केलेला ना, त्याच्यात अशी पानं गुंडाळून दिलेली आणि त्याच्यात एकच अशी पानं होती करंद्याची, 5 पानं. इथे कसे गावात सगळी गावतात ना. हा आणि 5 पानाची मांडून घ्यायची. विडो म्हणजे हे गणपतीक देतात. हे गणपतीक आपण विडो मानतो ना, पहिली पूजा गणपतीची. गणपती, हा आता याच्या पुढे काय करायचं, नंतर मग हे पानं मांडायची आतमध्ये आणि त्याका हळद पिंजर घालायची. प्रत्येक पाना हळद पिंजर, पहिली हळद मग पिंजर. आणि मग तांदूळ घालतात काय, नाही ना? हो तांदूळ ना. हा अशी घालून घ्यायची. हा असं. आणि आपण जे बारीक लहान लहान हे केलेले असतात ना, हे तुकडे, ते मग आतमध्ये घालून घ्यायचे. 5 पानांका. एक ओवसो जुनो ओवसो दाखवतो, म्हणजे आम्ही ओवसलेलो आहोत ना, त्यांनी असं ओवसो भरूच. हे बघा असं झालं. हे 5वा पान हळदीचं, हा कपडा याच्यावर घालायचा आणि मग हे देवासमोर ठेवायचं. बघा अशी गौरी समोर ठेवायचं. असं गौरी समोर बघा अशी सुप. जेवढी मुंबईतली लोक येत नाही ना, म्हणजे मुंबईतल्या बायका ज्या ओवसून गेल्या आहेत पण त्यांना यायला वेळ मिळत नाही, त्यांचे पण ओवसे इथे भरतात. बाई प्रेग्नेंट असत तो ओवसो भरतात की नाही, तर त्याचं उत्तर असं नाही. आता ही माझी सासर आहे, इथे काल गौरी आणली, आज 4थ्या दिवशी गौरीचं पूजन आणि उद्या गौरी गणपती बरोबर गौरीचं पण विसर्जन. आता हे ओवशे बघा इथे सगळे ठेवले, तसं आता वर्षावेळी तिथे ठेव, असं ठेवून घ्यायचं. आणि जेव्हा आता गौरीचं पूजन होताला ना, तेव्हा मग ओवस मग गौरीजवळ आणि गणपतीजवळ मानवायचं तो. आणि मग आपण आपले गणपती आहेत असत ना, तेवढ्या गणपतींका तो फिरवायचो ओवसो आपण. ही माझी मुलगी असा नंदिनी परब म्हणून. आणि ही कशी मला म्हणजे हीच नाही, सर्व मुलं म्हणजे आमका मदत करतात ओवशे भरूसाठी. आमचा मोठा म्हणजे कुटुंबात आमचे 16-17 ओवशे होत. तेव्हा ही लहान म्हणजे सगळं पोरगी आहेत आमची घरात ना, जेवढे आपल्या कुटुंबात तेवढे आमका मदत करून म्हणजे ओवशाक मदत करतात.
माझं नाव बापू विजय परब, मुक्काम पोस्ट सावंत, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग. आम्ही महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये राहत असून आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये हा श्रावणगाव एक आदर्श गावामध्ये आम्ही इथे राहत असताना आमच्या सालाबादप्रमाणे आज काल गौरीचं आगमन झालेलं आहे. गौरीचं काल आगमन झाल्यानंतर आज आम्ही तिचं एक पूजन केलं आहे. पूजन करताना पारंपरिक पद्धतीने तिची पूजा करताना तिला साडी बिडी नेसून तिला अलंकार बिरंग घालून तिची पूजा केलेली आहे. पूजा केल्यानंतर आता आमचं हे एक आमचं हे मोठं कुटुंब आहे. त्या कुटुंबामध्ये 5 कुटुंब आहेत. आम्ही आज प्रत्येकाचे आम्ही गणपती आमचा जरी वेगवेगळे गणपती असले तरी आज आम्ही पहिल्या दिवशी आणि आजच्या ह्या गणपती गौरी दिवशी पहिल्यांदा आम्ही ह्या गणपतीला नैवेद्य दाखवतो, नंतर आम्ही गौरीला नैवेद्य दाखवणार आणि नंतर आम्ही आमच्या घरी जाऊन आमचे गणपती आहेत तिथे नैवेद्य दाखवणार. आणि आज नैवेद्य हे 5 जणांचे आमचे नैवेद्य आलेले आहे. तिथे गौरीचं पूजन झालं आहे, ओवसे पूजन झालेलं आहे त्याप्रमाणे आणि आरती पण झालेली आहे. आणि हे सर्व आमचं एकत्र कुटुंब आहे. एवढे वर्ष आमची परंपरा आहे. मला आता 40 वर्ष आले आणि आमची पहिली 2-3 पिढी ही परंपरा चालू आहे. असंच परंपरा आमची कंटिन्यू चालू दे अशी मी गौरी आणि गणपती प्रार्थना करतो आणि मी आपल्याला नमस्कार करतो. आगमन इथे झालेला असा त्या ठिकाणी जी काय गौरीचे ओशे बोलचे किंवा गौरीची जी काय परंपरा जी काय त्याची पूजापाठ करूची केली ओशे भरलेले असत त्या ठिकाणी तो आज दिवस आणि जे काय झाल्याप्रमाणे आमचे नैवेद्य ठेवलेले असत ते नैवेद्य हे गौरीचं हे झाल्यानंतर आम्ही नैवेद्य ठेवले पाणी सोडून जे काय तुझी इडे सेवा केली त्याप्रमाणे करून घेतली. आमच्या गौरीची पूजा आम्ही बरेच वर्ष करतोय, लहानपणापासून आम्ही करतोच आहे ते. आणि पूर्ण वाडीमध्ये एकच गौरी आहे. औषधपान तुझे फुललेलं असत त्या ठिकाणी तू गौरीमध्ये राज्य होतात आणि जी काय हिडी वगैरे तुझी सेवा केली आहे ती मान्य करून आतापासून जो काय आज कुटुंबाचा सांभाळ करून आतापर्यंत आतापर्यंत कुटुंबाचा सांभाळ करून राज्य. गौरीचे आता नैवेद्य दाखवून आल्यानंतर आता परंपरेप्रमाणे इथे तुळशीकडे गणपती आणि तुळस याला असे वेगवेगळे 2 प्रकारचे नैवेद्य प्रत्येकाने 5 जणांचे आहे. ते वेगवेगळे दोघांचे, एक गणपतीला आणि एक तुळशीला असे वेगवेगळे नैवेद्य दाखवून आता ते नैवेद्य दाखवलेले आहेत इथे त्या परंपरेप्रमाणे. आणि आम्हाला जेवढे शक्य आहे तेवढे आम्ही परंपरा जपण्याचा प्रयत्न करतोय. जी गौर आहे ना ही पारंपरिक आहे. ती 5 झाडं हे करून 5 झाडं म्हणजे एक तुळस, हळद, तेरडा, माठ आणि आघाडा अशी 5 झाडं एकत्र करून ती विहिरीवर आणायची. तिची पूजा वगैरे सगळं करून विहिरीवर रांगोळी वगैरे सगळं घालायचं. नंतर तिची पूजा करायची. 2 झाडांना पाणी घालायचं सुपारीला वगैरे माडाला आणि मग ती टोपातनं घरी न्यायचं. आणि जी नेणारी असते ती सवाशीण पण नेऊ शकते, कुमारिका पण नेऊ शकते. पण तिने गवर नेताना तोंडात पाणी भरून जायचं कारण तिने बोलायचं नसतं अजिबात. आणि नंतर ती घरी घेऊन गेल्या विहिरीवर सगळ्यांना कुंकू वगैरे लावून ती घरी जाते सगळ्यांबरोबर वाजत वगैरे, घंटा वगैरे वाजत, चकी घंटा. आणि नंतर घरी गेल्याच्या नंतर एक मग सवाशीण येते, तिला विभूती लावते, पाय धुते तिचे आणि मग घरात घेते. घरात जाताना तिला हळदीची बोटं लावतात आणि घरात प्रवेश हे करतात आणि नंतर ती पाटावर बसवतात. आणि नंतर दुसऱ्या दिवशी तिला साडी नेसून तिचं पूजन करतात. आता ही माझी सासू, छोटी सासू, त्याच्यानंतर ही पण माझी सासूच आहे. हे पण ओसो, मगाशी ही जी होती ओसो भरल्यान ती माझी वहिनी गावाकडची. त्याच्यानंतर ही पण सासूच आहे. हे बघा, ही आमच्या आत्ते सासू, हा ही पण सासू आणि ही वहिनी, म्हणजे 2 वहिनी आणि बाकी सगळे सासू. लास्ट नंबर की आता हे ओशे मगाशी आम्ही भरून दाखवले ना. आता हे बघा ह्याच्यावरचं हे जे कपडा असतो ना तो काढून आता हे ओशे गौरीकडे मानवायचे, मग गणपतीकडे. असे 5 ठिकाणी 5 गणपतींका ओशे मानव होय. गौरी नसत घरात तरी चालत पण गणपती घे मानव होय नाही गे. सूप पुढ्यात ठेव आहे ना, सूप असं पुढ्यात धरून एक 2 पानं गणपतीच्या पुढ्यात आणि गौरीच्या पुढ्यात ठेवायचे. पहिलं गणपती, आधी गौरी मग गणपती. आधी गौरीच्या पुढ्यात मानवायचे आणि मग गणपतीच्या पुढ्यात मानवायचे. हा एक गौरी जवळ जी पाना गावती राहतात ती काढू ना. हा डेट तिकडे गणपती डेट पुढे. आता आपलं गौरी गणपती झालं ना की आपली जी घरची तुळस असता बाहेर घराबाहेर
तीच मानव होय आणि मग आपल्या घरच्या गणपती, कारण मगाशी जी तर आम्ही गौरी पूजली ना तो आमचा जुनो म्हणजे सगळ्यात वाडवडिलांपासून जो गणपती आता आमच्या घरात लो गणपतीकडे ओसो दिवोय मन हवऱ्याक आता जातय। हे बघा ह्यो आमचो गणपती जेव्हा मानवचो असता तेव्हा ओसो खाली ठेवूय आणि मग त्यातला एक पान काढून ओसो गणपती समोर ठेवूय आणि मग पाया पडून घेऊया। गणपती बाप्पा मोरया। आता माझं नवरो जो कॅमेऱ्याच्या मागे आहे त्या काय एक ओसो दिसतोय, चला आणि ओशात काय टाकतात ते पण बघूया। बघा 20 रुपये बस झालं। आता साशी हे बघा ओशाचा पूर्ण सूप दिवचा असता, पान नाही असं सांगतात आणि नंतर ओसोचा हातात दिवचो आणि पाया पडायचा झालं। एका म्हणतात ओसो दिलं आणि बघा काकी सासून माझी काकी सासू आहे सगळ्यात छोटी, तिना पण मग काही बघा पैसे दिले। आता अशा प्रकारे आमचे सगळे ओशे मानवलेले आहेत। आता तुमचा प्रश्न असतो की ह्या पानांचा काय करूचा, आता उद्या जेव्हा गौरी विसर्जन करतात ना गणपती बरोबर तेव्हा ही पाना पण विसर्जन करतात, त्याच्यावर हे सुपातले जे काय पैसे विषय असतात ते काढून घेतात आणि बाकीचं सगळं विसर्जन करतात।
अशा प्रकारे आमचो व्हिडिओ तुमका आवडला असता तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि पुढचं कोणतं सण येता त्यातली कोणती माहिती तुमका होई ती नक्की सांगा.